आनंदाच्या डोळी आनंदीचे रंग आनंदाचे रंग. खरोखरच हा आनंदाचा आपल्या सर्वांच्या भाग्याचा हा दिवस, कारण कुस्ती क्षेत्रामध्ये संपूर्ण जी परंपरागत कुस्ती होती त्या कुस्तीला परंपरागत कुस्ती आधुनिकतेची जोड देणारे कुस्ती मल्लविद्या या उपक्रमांतर्गत या 22 देशामध्ये व्हॉट्सअप ग्रुप फेसबुक या माध्यमातून जे कुस्तीचे आधुनिकतेचे धडे पारंपरिक कुस्ती बरोबरच ज्या आपल्या समाजामध्ये आपल्या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये जे महान असे मल्ल होऊन गेले पैलवान होऊन गेले त्यांची आज जे आपणाला ओळख होते त्यांचे कार्य त्यांनी केलेले कष्ट त्यांची मेहनत जे आज आपणाला कुस्ती मल्लविद्येच्या माध्यमातून समजते. तसेच प्रसिद्ध कादंबरीकार ज्यांची धना आणि बाजीगर ही कादंबरी हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बाजी ही कादंबरी हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे असे श्रेष्ठ लेखक मिलिंद उर्फ गणेशजी मानपुडे सर आज आपल्या या ठिकाणी उपस्थित आहे. ज्याच्या वेळेस संधी भेटेल त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपल्या या ठिकाणी उपस्थित राहून आपला मार्गदर्शन करण्यासाठी ते नेहमी तत्पर असतात. त्याचबरोबर कुस्ती मल्लविद्या परिवाराचे क्रियाशील सदस्य सन्माननीय शिवलिंग शिखरे साहेब, पैलवान उदक डुबल साहेब, पैलवान श्रीकांत मजने साहेब जोरदार काय या सर्वांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. पैलवान संग्राम कांबळे आणि उद्योजक सन्माननीय सुधाकरराव गायकवाड साहेब साहित्य दर्श मालक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आपल्या या ठिकाणी उपस्थितीतून आपल्याला ते या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. ज्यांच्या या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आपण हा या ठिकाणी कार्यक्रम पार पडतोय. मी या ठिकाणी आपल्या श्री गणेश आखाड्याचे सर्व व गुरुवर्य वसंतरावजी पाटील सर यांना मी विनंती करतो की या ठिकाणी आपण मिलिंद सरांचं या ठिकाणी स्वागत करायचं आपल्या श्री गणेश आखाड्याच्या वतीने या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आपल्या हिंदू धर्माप्रमाणे अतिथी देवोभव म्हणतो, अतिथी हाच आपला हा परमेश्वर असतो, अशा या अतिथींचं सन्माननीय व्यक्तींचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. या ठिकाणी श्री गणेश आखाड्याच्या वतीने गुरुवर्य वसंतरावजी पाटील सर या ठिकाणी मानाचा फेटा जगामधील 52 देशामध्ये कुस्तीचं महत्व पटवून देणाऱ्या ते मिलिंद सरांचा या ठिकाणी श्री गणेश आखाड्याच्या वतीने सन्माननीय गुरुवर्य वसंतरावजी पाटील सर या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सन्मान करतायत, त्यांचा सत्कार करतायत. खरोखरच आनंदाचा हा भाग्याचा दिवस खरोखर आपल्याला ते पाहुणे लाभलेले आहे. या ठिकाणी सन्माननीय शिवलिंग शिखरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. कुस्ती मल्लविद्या परिवाराचे ते क्रियाशील सदस्य आहेत. त्यांचाही या ठिकाणी आपल्या श्री गणेश आखाड्याच्या वतीनं सन्माननीय देसाई साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपल्या आखाड्याच्या वतीनं त्यांचा सन्मान करावा. व या ठिकाणी देऊन सन्माननीय देसाई साहेब या ठिकाणी त्यांचा सन्मान करतायत. सन्माननीय शिवलिंग शिखरे साहेब यांचाही या ठिकाणी आपल्या गणेश आखाड्याच्या वतीने सन्मान करा. जोरदार टाळ्या टाळ्या एक टाळ्यांचा एक सारखा गजर झाला पाहिजे. धन्यवाद देसाई साहेब, धन्यवाद शिवलिंग शिखरे साहेब, पैलवान उदय डुबल जे महाराष्ट्रामध्ये घडणं पार करत असणारे वेगवेगळ्या कुस्ती मैदाने असतील त्या मैदानामध्ये प्रत्यक्ष उपस्थित सन्माननीय नामदेवजी माटीकर सर यांच्या हस्ते या ठिकाणी पैलवान उदय डुबल साहेब यांचा या ठिकाणी मुख्य देऊन तसेच मानाचा फेटा बांधून या ठिकाणी सन्मान केला जातो. धन्यवाद. सन्माननीय सूर्यकांत मदने साहेब यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. मी सन्माननीय तावरे सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी पैलवान सूर्यकांत मदने साहेब यांना मानामध्ये या आपल्या आखाडीच्या पैलवानाने या ठिकाणी अतिशय दैत्यप्रमाणाची कामगिरी पार पडली त्याचा या ठिकाणी सन्मान करण्यात आहे. धन्यवाद मानगुडे सर, धन्यवाद शंकर. या
या ठिकाणी मी सन्मानीय पैलवान संग्राम कांबळे यांना विनंती करतो की या ठिकाणी आपणास त्यांनी मार्गदर्शन करावे. सर्वप्रथम इथे उपस्थित असलेल्या सर्व वत्सात मंडळी, आज या ठिकाणी उपस्थित असलेले गणेश आखाडा मीरा भाईंदर साहेबीचे वत्सात गुरुवर्य आदरणीय पाटील सर, उपस्थित असलेले कृती मल्ल विद्याचे संस्थापक आदरणीय श्री गणेशजी मानवडे सर, उपस्थित असलेले सर्व वत्सात मंडळी, कुस्ती कोच, पैलवान मित्रांनो, खरं म्हणजे आज इथं तुमची प्रॅक्टिस बघून असं वाटलं की मी कोल्हापूरमध्ये गंगाळ तालमीमध्ये होतो, ते मला माझे जुने दिवस आठवले की तुमची प्रॅक्टिस बघतात. मित्रांनो, हा तुमचा उमेदीचा काळ आहे आणि या उमेदीच्या काळात तुम्ही जितकं जास्त कष्ट कराल तितकं यश तुम्हाला तुमच्या भविष्य काळात मिळणार आहे. आज तुम्हाला वाटत असेल की ही वत्सात किंवा कोच आपल्याला मारतात, ओरडतात, पण हे करण्यामागणे त्यांचा काही वाईट हेतू नाही, चांगलाच हेतू आहे. कारण तुम्ही भविष्यात खूप मोठे व्हावं, तुमच्या या कृती क्षेत्राचा फायदा महाराष्ट्राला तसेच भारताला व्हावा ही जी त्यांची अपेक्षा आहे आणि यातूनच तुम्हाला यातून बोध घेऊन तुम्हाला भारत देशाचं नाव हे साऱ्या जगात करायचं आहे. आता आपण इथं कुस्ती क्षेत्रात आलेलो म्हटलं तर आपण पैलवान झालो, तर हिंदीमध्ये मराठीमध्ये पैलवान म्हणतात, इंग्रजीमध्ये रेसलर म्हणतात, तर हिंदीमध्ये पहिलवान म्हणतात. तर पहिलवान याचा अर्थ मी तुम्हाला सांगतो, तर प म्हणजे पवित्र, ही म्हणजे हिम्मतवाला, ल म्हणजे लक्षवेधी, वा म्हणजे वाया न जाणारा आणि न म्हणजे नरश्रेष्ठ, असे पाच गुण एकवटतात तेव्हा एक पैलवान होतो. आणि पैलवान पैलवानी करणे म्हणजे काही खायची गोष्ट नाही, त्याला एक तर 10 वर्ष एक सारखी प्रॅक्टिस करून त्याच्यानंतर एक चांगला पैलवान घडत असतो. त्याच्यासाठी स्वतःवर कंट्रोल ठेवणं महत्वाचं आहे, गुरुवर श्रद्धा असणे महत्वाचे आहे, वडीलधाऱ्यांचा मान ठेवणं गरजेचं असते, तेव्हा कुठे एक चांगला पैलवान घडत असतो. मित्रांनो, आज आपण इथं मला बोलवलं, एवढा मान सन्मान दिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. आणि शेवटी जात जात एवढंच बोलतो की आमचे आदरणीय वत्सात गुरुवर्य हिंदकेसरी दीनानाथ अण्णा सिंग आणि आदरणीय वत्सात विश्वासदादा हरवले सिंग यांनी आम्हाला एक मूलमंत्र दिला होता, ते तुम्हाला सांगतो की तुम्ही किती कष्ट करा पण ते काय वाया जाणार नाही, कधी ना कधी त्याचं फळ तुम्हाला जरूर मिळणार. आणि त्याचं फळ मला मिळाले, मी आता मुंबई पोलीस क्राईम ब्रँचमध्ये आहे, तिथं लाल मातीची प्रॉपर्टी आहे. आणि आमच्या आदरणीय वत्सात हिंदीमध्ये शायरी म्हणायचे, त्यामधून एक मी तुम्हाला त्यांच्या त्यांच्या शायरीमध्ये तुम्हाला एक शायरी सांगतो की मत सोच की तेरा सपना पुरा क्यों नहीं होता, मत सोच की तेरा सपना पूरा क्यों नहीं होता, हिम्मत वालों का सपना कभी अधूरा नहीं होता, जिस इंसान के कर्म अच्छे होते हैं उसके जीवन में अंधेरा कभी नहीं होता, उसके जीवन में अंधेरा कभी नहीं होता. धन्यवाद. जय. धन्यवाद संग्राम कांबळे सर. अतिशय समर्पक शब्दामध्ये पैलवान म्हणजे काय या पैलवान शब्दाची त्यांनी आपल्यासमोर फोड करून सांगितली. कारण जो हिंमत हरत नाही, जो प्रत्येक परिस्थितीला सामोर जातो, तोच खरा पैलवान असतो. यानंतर आपल्यासमोर मी या ठिकाणी जे आजच्या आपण ज्यांच्या मार्गदर्शनाशी असोसले आहोत असे ज्येष्ठ लेखक कुस्ती क्षेत्रातील कुस्ती मल्ल विद्याचे सर्व सर्व सन्माननीय मिनिंद उर्फ गणेश मानगडे सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपणास मार्गदर्शन करावे. गणेश आखाडा मीरा भाईंदर
व्यासपीठावरील सर्व आदरणीय पदाधिकारी वर्षभर माझ्याबरोबर एकत्र काम करणारे, कुस्ती त्यांचा श्वास असणारे आणि अखंड जीवन कुस्तीवर त्यांनी अक्षरशः वळण टाकलं असं एक ऋषितल्य व्यक्तिमत्व आणि स्वतःला खूप देवान समजतो की मी त्यांच्या सानिध्यात आलो असे आदरणीय वसंतराव पाटील सर, माझे सहकारी सुधाकरजी गायकवाड सर, शिवलिंग शिकरे, आता ज्यांनी आपल्या उगवत्या शैलीत प्रेरणादायी भाषण केलं ते मुंबई पोलीस दलाचे पहलवान संग्रामजी कांबळे सर, माझे सहकारी उदय डुबल आणि माझा सहकारी सूर्यकांत मदने आणि इथे उपस्थित असणारे सगळे आदरणीय पदाधिकारी, पालक आणि उपस्थित महिला व पुरुष पहलवान, वास्तविक गणेशाकाला आखाड्याला भेट देण्याची माझी काय पहिली वेळ नाही. मी तर असं म्हणतो की गणेशाकाळ हे माझं हक्काचं ठिकाण आहे मुंबईमध्ये आल्यानंतर. प्रत्येक वेळी आल्यानंतर जी काय प्रेरणा मिळते किंवा एक संवेदना जाणवते, जसं मंदिरात गेल्यानंतर प्रत्यक्ष देव आहे का नाही हा संशोधनाचा विषय असतो, पण मंदिरात गेल्यानंतर एक मनाची अशी अवस्था होती की मन शून्य होऊन जातं आणि तिथंच राहावं असं वाटतं. माझी जी काहीच भावना माझ्याविषयी अशी काही भावना या आखाड्यात आल्यानंतर होते. ज्यावेळी मी प्रॅक्टिस बघत होतो तुमचं आणि घामाचा वास येत होता त्यावेळी हे खरं श्रमाचे मोठे येणाऱ्या काळात भारत देशाचं भवितव्य घडवतील किंवा ते बदलतील अशी मनोमन कुठं तर खात्री पटत होती. मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात जिथं वेळ आणि वेग याचं गुणोत्तर आज सगळ्यात कोणाला साधलं गेलं नाही अशा ठिकाणी मल्लविद्या रुजवण्याचं काम वसंत पाटील सर आणि त्यांचे सहकारी यांनी गेल्या काही वर्षापासून आरंभले आणि पुण्यापुऱ्या काही वर्षात याला इतकी चांगली फळं आली. मी तसा लेखक आहे, बोलणं माझं काम नाही, मी लिहू शकेन खूप चांगलं, त्यामुळे बोलताना कदाचित माझे शब्द इकडे तिकडे होतील पण भावना तुम्ही समजून घेऊ शकताय की मी तर नेहमी ज्याच्यावेळी नवीन प्रेरणा घेऊन जातो तिथं सराव करणारी पोरं कोणी धनगाणिकेच्या घरातली श्रीमंतांच्या घरातली नाही, कष्ट करणारे कष्टकऱ्यांची गरिबांची मुलं इथं सराव करतात आणि मुंबईसारख्या शहरात सुद्धा मल्लविद्येचं हे जे रोपटं लावलेलं आहे त्याला येणाऱ्या काळात नक्कीच याचा वटवृक्ष होईल अशी मला मनोमन खात्री वाटते. खूप चांगला सराव करा. एक काळ असा होता की मुंबईमध्ये पोटासाठी येणाऱ्यांची संख्या खूप होती पण ती संख्या आता कुठेतरी स्थिरावलेली वाटते आणि गावाकडच्या पाण्यात रुजलेली रक्तातली असणारी कुस्ती तुमच्या रूपाने इथं पुंकर घालते. तुमचे पालक इथं तुम्हाला घेऊन येतात म्हणजे त्यांचं अधुरं स्वप्न पूर्ण करण्यासाठी इथं घेऊन येतात. मला असं वाटतं की इथं प्रत्येकाला वाटत असा की मला पहलवान व्हायचं होतं, मला पण कुस्ती खेळायची होती, माझं पण शरीर बलदंड करायचं होतं, मला सुद्धा चांगल्या मातीत विजय आरोळी द्यायची होती, पण पोटाची खास कळी भरायसाठी संसाराचा गाडा चालवण्यासाठी मुंबईत त्यांना नोकरी आणि आयुष्यात इतर गोष्टी कराव्या लागल्या, पण त्यांचं स्वप्न ते तुमच्या रूपानं पूर्ण होऊ पाहत आहे. ते तुम्हाला दिवसभर काबार कष्ट घेऊन संध्याकाळी इथे घेऊन येतात याचा अर्थच असा आहे की त्यांच्या डोळ्यात तुमचं भविष्य आहे, तुम्हाला पहलवान व्हायचं बघायचं आहे त्यांना आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करायची जबाबदारी मला वाटते तुमच्या सगळ्यांची आहे. माझे शब्द पुढं बसणाऱ्या मुलांना कितपत समजतील मला माहीत नाही, पण ज्यांना समजतील त्यांनी एक डोक्यात ठेवा की तुम्ही इथे घाम घालताय आणि करमणूक म्हणून नाही किंवा घरात इतर काही गोष्टी करता येत नाहीत आणि इथे येऊन गमतजमत करावं म्हणून नाही, ह्याला गांभीर्याने तुम्ही घेऊया आणि येणाऱ्या काळात हेच तुमचं गांभीर्य एक फार मोठी शक्ती बनणार आहे. मला कोमलविषयी बोलायचं आहे. कोमल देसाई तुमच्यात जे सराव करते तिच्या पुस्तक मी खूप चांगल्या पद्धतीने बघितले आहेत, पुण्यात बघितले असतील किंवा इतर स्पर्धेत बघितले असतील. तुमच्या सगळ्यांचं भाग्य आहे की मला वाटतं या आखाड्यात सराव करणारी एक मुलगी इतक्या उंचीवर गेली याचा अर्थमुळे असा आहे की इथं जे मी सराव करणारी जी मुलं आहेत येणाऱ्या काळात राष्ट्राने आंतरराष्ट्रीय स्तरावर नक्कीच तुम्ही योगदान द्याल याचं उदाहरण म्हणजे तुम्हाला तिच्याकडून खूप शिकता येईल इथं तुम्ही शिकून घ्या. तुमच्याबरोबर ती प्रॅक्टिस करते, बाहेर राहून आलेली आहे, बाहेरचं जग तिला माहीत आहे, तिच्याकडून जितकं शिकता येईल तेवढं तुम्ही शिका. दुसरी गोष्ट मला येळगुळचे सर भेटले इथं, स्वतः इंजिनियर आहेत म्हणजे पहलवानांच्या एक शिक्का आहे की पहलवान शिकत नाही पण सर उच्च शिक्षित आहेत, जे अभियांत्रिकी पदवीधर आहेत
आणि एवढं करून त्यांच्या व्यापार व्याप पडून तुम्हाला इथं ते रक्ताचं घाम करतात. यातलं तुमच्यापैकी कोणी त्यांना मेडलमधलं एखादं सोनं चांदी काढून देणार नाही किंवा एखादी गदा जिंकल भविष्यात तर त्यातली चांदी काढून सरांना देणार नाही. सरांची फक्त एकच इच्छा आहे की तुम्ही मोठं व्हावं, तुमचं श्रम करावं. सर तुम्हालाही खूप शुभेच्छा. आणि सर ते शेवटी पालकांच्याकडे वळतो, मला तुमच्याविषयी काय बोलावं शब्द नाही. मी महाराष्ट्रभर फिरत असतो, कुस्ती मल्लविद्या हे वेळ घेऊन गेली 8 वर्ष मी फिरतोय. कधी कधी पाठीमागं वळून बघितल्यानंतर मला असं वाटतं की मी 8 वर्षात काय कमवलं काय कमवलं. आयुष्याची भरीची वर्ष अशी फिरण्यात वाया का करायला आलेली नाहीत का? पण जेव्हा तुमच्यासारखे पालकांच्याकडे मी बघतो त्यावेळी माझ्या मला लाज वाटते की आपण यांच्या नक्कीच तुमच्यापेक्षा मी कुठं पाठीमागे. कारण तुम्ही गाव सोडून कित्येक वर्ष या मुंबईत स्थायिक झाला, मिळेल ते काम केलं, तुमचं स्वतःचं अस्तित्व या शहरात निर्माण केलं आणि ते करत असताना तुमच्या मुलांना तुम्ही मल्लविद्येत घालण्याचा एक संकल्प सोडला. नंतर आजकाल आधुनिकतेकडे आपण वळतोय, मुलांना कुठल्या खेळात करिअर करायचं, मुळात खेळात वळायचं का नाही हा प्रश्न पालकांना पडलेला आहे. मुलांनी शिकावं, उच्च विद्या विभूषित व्हावं, कुठे जॉब बघावा, त्यांची लग्न करून द्यावे, संसाराला व्हावं, हे मला वाटतं की आपल्या गावाकडच्या आणि शहरातल्या प्रत्येक पालकांचं स्वप्न असते. पण आज तुम्ही मुंबईसारख्या एक भरभराटीला आलेल्या शहरात येऊन सुद्धा आपल्या मुलांना कुस्तीसारख्या रांगड्या खेळात पुन्हा घातलं, मला वाटतं हे तुमच्या रक्तातल्या अजून जागृत असलेल्या कुस्तीचं उदाहरण आहे. तुमची हीच तळमळ, मला वाटतं तुमची हीच तळमळ फार काळाच्या प्रत्येक युगात, मग मानवी उत्क्रांतीला 5000 वर्ष झाली त्याच्या अगोदर कधी मानव जन्माला आला हा संशोधनाचा विषय आहे, पण प्रत्येक युगात कुस्ती चढली तुमच्यासारख्या लोकांच्या मुळे चढली. नाही कुस्ती टिकली नसते, काळाच्या ओघात अनेक ज्ञान आपण म्हणतो वेद पुराण हे सर्व आपण स्वतः म्हणून लावलो, अनेक विद्या लुप्त झाल्या काळाच्या ओघात, पण कुस्ती ही विद्या राहिली, शाश्वत राहिली, की तुमच्यासारख्या पालकांनी शून्य लोकांनी आज प्रेरण आणण्याचं काम केलं आणि पुढं घेऊन जाण्याचं काम तुम्ही आपल्या सगळ्यांचं आहे. भविष्यात तुम्ही मोठे पैलवान व्हाल न व्हाल, पण या कुस्तीमुळे चांगले व्यक्ती तर तुम्ही नक्की व्हाल एवढं मी बोलू शकतो. आणि जाताना मी तुम्हाला काही घेऊन चाललो नाही, पण तुमच्याकडून बरंच काही घेऊन चाललेलं आहे. तुमच्या सगळ्यांच्यापासून मी प्रेरणा घेऊन निघालो आहे आणि ही प्रेरणा येणाऱ्या काळात माझ्या लेखणीच्या माध्यमातून असू दे किंवा माझ्या हातून आई बाबांनी काही करून गेलं मला माहीत नाही, आणि ही प्रेरणा मला नक्कीच उपयोगी पडेल. ते तुमच्या सर्वांचा ऋणी आहे, मला इथपर्यंत बोलवलं आणि खास करून मी पाटील सरांचा ऋणी आहे. पाटील सरांच्या विषयी बोलताना अक्षरशः शब्द तुकडे पडतात, तर मी या माणसाला ओळखतो, कशाची काही कमी नाही, घरचं चांगलं चाललेलं आहे, गावाकडे मानसन्मान आहे, राजकीय वर्ग चांगला आहे, 4 माणसात उठबस चांगली आहे, मैदानात आलं की पोरं पाया पडतात, सन्मान देतात, आयुष्याला आणखीन काय कमवायचं असतं. पण हा माणूस मल्लविद्येचे फुल घेऊन कित्येक वर्ष जगतोय, त्या कोणाला काय म्हणा, वेळपर वेळी तर पण नाही असं कधी कधी वाटतं. पण अशा वेळेने इतिहास घडवला आहे आणि माझ्यासारख्या ज्या सुशिक्षिताने तो वाचण्याचं फक्त काम केलेलं आहे. सरांच्या विषयी खूप काय बोलण्यासारखं आहे, खूप काय करण्यासारखं आहे. सरांचं काम वास्तविक एका शब्दात किंवा कुठल्या पुरस्कारात सन्मानपणा गेलेच असं मला वाटत नाही, पण येणाऱ्या काळात सर तुमची जी संकल्पना आहे ती समोर बसलेली मुलं नक्कीच पूर्ण करतील. आणि मी तुम्हाला आज संध्याकाळ वाजायला सूर्य मावळतीला निघाला आहे, रात्र जळायला लागलेली आहे, त्याला साक्षी घेऊन एवढंच बोलेन की कुस्ती मल्लविद्या परिवार आणि वसंतराव पाटील सर हे भिन्न नसून एकच आहे. येणाऱ्या काळात तुमच्या आशीर्वादानं नक्कीच नवनवीन संकल्पना राबवण्याचा मी प्रयत्न करेन आणि नक्कीच कुस्तीला सुवर्ण काळ आणण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. आपण सर्वांनी मला इथं बोलवलं, समान सन्मान केला, आपण सराव केला आहे, प्रॅक्टिस केलं आहे, तरी धीरोदत्तपणे माझं भाषण नाही केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचा धन्यवाद. धन्यवाद सर. मोठेपणा हा तो गुण आहे जो पदाने नाही तर संस्काराने प्राप्त होतो. आणि सर आपल्याकडे पाहिल्यानंतर त्या संस्काराची पूर्णपणे जाणीव होते. आज गणेश सर जे महान लेखक म्हटलेलं आहे त्यांनी लिहिलेल्या ज्या 2 कादंबऱ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहेत त्या म्हणजे धना आणि बाजी. या कादंबरीवरती
काही कालावधीमध्ये या ठिकाणी आपल्याला एक चांगल्या प्रकारचं चित्रपट पाहायला मिळेल. त्यानिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असे दिग्दर्शक महेशजी पोटरे साहेब यांना ते भेटण्यासाठी आले होते आणि खरोखरच त्यांचं हे झालं तर निश्चितपणे आपल्याला एक चांगल्या प्रकारचे चित्रपट त्यांच्या कादंबरीवर आधारित असणारी पाहायला भेटतील. यानंतर आपण या ठिकाणी सन्माननीय शिवलिंगजी सिखरे साहेब यांचा या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करणार आहोत. तो काल झालेला आहे परंतु आज आपल्या या ठिकाणी आपणाला तो साजरा करण्याचा मान मिळतो. साजरा करण्याचा आपणाला या ठिकाणी सन्माननीय शिवलिंग सिखरे साहेब यांचा जो काल बर्थडे झालेला आहे, वाढदिवस झाला आहे, तो आज आपल्या श्री गणेश आखाड्याच्या वतीने आपण या ठिकाणी साजरा करणार आहोत. त्यांना भाव्य आयुष्यासाठी शुभेच्छा देणार आहोत, यश चिंतणार आहोत. आपल्या गणेश आखाड्याचं भाग्य आज हा वाढदिवस साजरा करण्याचा योग, वाढदिवस साजरा करण्याची जी संधी आपल्याला मिळालेली आहे, खरोखरच आपण या ठिकाणी भाग्यवान आहोत. या ठिकाणी शिवलिंग सिखरे साहेब यांचा या ठिकाणी समाज शिवलिंग सिखरे साहेब यांचा या ठिकाणी श्री गणेश आखाड्याच्या वतीने आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. मी सन्माननीय विनंती करतो की श्री गणेश आखाड्याच्या वतीने या ठिकाणी शाल पुष्पगुच्छ देऊ. या ठिकाणी शिवलिंग सिखरे साहेब समाजसेवक शिवलिंग सिखरे साहेब यांचा वाढदिवसानिमित्त त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. सन्माननीय पानगुडे सर या ठिकाणी शिवलिंग सिखरे साहेब यांचा श्री गणेश आखाड्याच्या वतीनं या ठिकाणी वाढदिवसानिमित्त त्यांचा सन्मान करतायत, सत्कार करतायत. आपल्या श्री गणेश आखाड्याच्या वतीने या ठिकाणी आपण त्यांचा या ठिकाणी केक कापून त्यांचा बर्थडे साजरा करणार आहोत. आपण या ठिकाणी सर्वांनी मोठ्या आवाजात या ठिकाणी बर्थडे गिफ्ट म्हणायचं आहे. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. We wish you a happy birthday and happy birthday to you. Thank you. Yadikani. सन्माननीय वसंतराजे पाटील सर या ठिकाणी शिवलिंग सर यांना या ठिकाणी केक भरवत आहेत. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, सर्व पालकांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी त्यांचा हा वाढदिवस साजरा केलेला आहे. त्यांना भाव्य आयुष्यासाठी आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप अशा शुभेच्छा. आयुष्यामध्ये किरीटबंध व्हावा, वरदबंध हो, असे आपण या ठिकाणी श्री ईश्वरचरणी प्रार्थना करूया. त्यांचं चांगल्या प्रकारच्या आयुष्यामध्ये यशस्वी बनवून समाजाची सेवा त्यांच्या हातून अशीच घडत राहावी, अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आज या ठिकाणी आपल्या श्री गणेश आखाड्याच्या वतीनं या ठिकाणी आपण त्यांचा हा वाढदिवस साजरा केला. सर्व मान्यवर सांगितल्याप्रमाणे वास्तविक पाहता ते स्वतः स्वतःला पहिलवान मानत नाही, पहिलवान, परंतु
मानगुडे सरांचा त्यांचा संपर्क आला आणि पुस्तक क्षेत्रासाठी त्यांनी संपूर्णपणे वाहून घेतलं. समाजासाठी काहीतरी करावे, समाजासाठी आपलं कर्तव्य व्यक्त करण्यासाठी ते या कुस्ती मल्ल विद्येच्या मार्फत सतत समाजसेवेशी जोडण्याचा प्रयत्न करत आहेत असे आदरणीय समाजसेवक शिवलिंग सरांचं या ठिकाणी आपण धन्यवाद. आज श्री गणेश आखाडा महिंदपूर्व या ठिकाणी आपल्या विनंतीस मानदेव या ठिकाणी कुस्ती मल्ल विद्याचे संस्थापक महाराष्ट्रातील प्रसिद्ध लेखक सन्माननीय मिनिंदवर्प गणेश मानगडे सर या ठिकाणी उपस्थित राहिले व आपला या ठिकाणी सत्कार स्वीकारला, त्याबद्दल मी आपल्या श्री गणेश आखाड्याच्या वतीने त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर समाजसेवक शिवलिंग सेक्रे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचंही श्री गणेश आखाडा महिंदर यांच्या वतीने मी या ठिकाणी त्यांचाही आभार मानतो. पैलवान जोबल साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचंही या ठिकाणी मी आपल्या गणेश आखाड्याच्या वतीने या ठिकाणी त्यांचं आभार मानतो. तसेच पैलवान सूर्यकांत मधने साहेब, पैलवान संग्राम कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित राहून आपला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी श्री गणेश आखाडा व सर्व पालक व सर्व पैलवान.